नमस्कार मंडळी. बरेच दिवस व्हिडिओ करू गावात ना नवरात्र येली त्याच्यात म्हणजे लगबग होती, देवळात कार्यक्रम वगैरे होते, तर व्हिडिओ करू गावा नाही आणि भरपूर कोकणात पाऊस होतो. तर तुम्ही माका सामावून घेतात. ह्या माका मोठा म्हणजे खूप मोठा हे असा. तर मी आज इलय भरडावर भेंडे काढू. भेंड्याचा मी सार करतले मस्तपैकी तिखट आंबट. तुमका गावठी भेंडे माहीत असतील आणि जे का माहीत नसतं त्याका मी हे भेंडे दाखवते. बघा मस्त भेंडे लागले. बघा हे भेंडे जून झाले ते बियाक ठेवचे असत, म्हणजे ह्याच्यातला बी असता. आणि हो भेंडो बसलो हा तर ह्या भेंड्याक म्हणतात धनगरी भेंडे. बाजारात जे भेंडे येतात ना ते हिरवे असतं, ते पण भेंडे चवीक बरे असतात आणि त्या भेंड्यापेक्षा चवीक भेंडे हे असतात. तर धनगरी भेंडो हा ना त्याचा सार किंवा भाजी बरी जाता आणि तो आयुर्वेदात उपयोगी असा. तर मूतखड्यावर ना ह्यो भेंडो काय करू गयो, रात्री तो बारीक करू गयो, कापा काढू गई, पाण्यात घालू गई आणि 1 ग्लास पाण्यात जर तो भेंडो घातला तर त्याचा बुळबुळीत पाना जा असता त्या पाण्यात उतारता आणि उपाशी पोटी सकाळी मूतखड्याच्या माणसाने खावचा असता. मग तो मूतखडो त्या बुळबुळीत ह्याच्यात म्हणजे बाहेर पडायला जाता. असं ह्या भेंड्याचा उपयोग आहे आणि खूप शरीरासाठी बरं वाटतं. मी आता कवळे कवळे भेंडे काढून घेतले आणि त्याची भाजी करतले हिरवी मिरची घालून आणि आंबट तिखट असा मस्त लाल भडक सार करतले माशासारख्या. चला तर भेंडे काढूया. हे बघा ह्याच्यापेक्षा पण मोठे भेंडे जातात. हे मोठे भेंडे असत, हे बियाक ठेवलेले असत. बघा काय सुंदर भेंडो असा आणि ह्यो स्वतःच्या झाडावरचो, म्हणजे ह्याची भाजी किंवा सार मस्त जाताला. तर हे बघा हे भेंडे असत आणि हयसं मिरची लावलेली आहे आणि त्याच्यातली हे बघा मिरची मी तुमका 2 पिके काढून दाखवलं. हे मिरचे काढले होत म्हणजे विकू, हिरवी मिरची काढतात आणि विकतात. तर ही बघा ही मिरची कसली आहे माहिती आहे, ओरसची मिरची. म्हणजे ह्या मिरच्यांका ओरसची मिरची म्हणतात आणि त्या आव्हान की ना रुजत घालूचं लागता पावसात. म्हणजे पहिलं पाऊस लागतं तेव्हा त्या आव्हान रुजवून काढून नंतर हे भरडाग मिरचे लावले जाते. ते भरपूर हे मिरचे असतात आणि त्याचा फुल इला असा. आणि शेतकरी काय करतात, आताशी ना हिरव्या मिरच्यांची भरपूर मागणी असतात. ही मिरची एकदम तिखट असता, म्हणजे सगळ्यात गावठी मिरची आमची कोकणात लावतो ती मिरची आणि ही मिरची ही 1 नंबर मिरची असता. आणि या मिरचीचा मसाला सुंदर जाता. म्हणजे शेवटी ना ही मिरची पिकवली जाता, म्हणजे बारीक सारीक मिरची असतात ती बघा. आणि तो कलर मस्त लाल भडक असता गावठी मिरचीपेक्षा. म्हणजे गावठी मिरचीपेक्षा ही मिरची तिखट असता. तर अशी मिरची आहे आणि हिची अशी लागवड केली आहे बघा. पांढरी फुलं येली आणि भरपूर अशी मिरची लावलेली आहे. तर ही हिरवी मिरची काढूची असली ना तर 2-3 दिवस आड करून ती मिरची काढूची लागतात. तर ही बघा ही असत कारेटा. आम्ही नरक चतुर्थी दिवशी सकाळी उठून कारेट फोडतो ना, गोविंदा गोविंदा म्हणतो ह्या कारेट म्हणजे ही तवशाचो एक प्रकार असा. पण ह्या कारेट कडू असतात, तवसा गोड असता. अशी तवशी सुद्धा बुटकी बुटकी असतात, म्हणजे ती शोधून खावची लागतात कारेटासारखी. आणि ह्या कारेटाचा उपयोग काय असा, तर दिवाळीक आम्ही देव दिवाळी दिवशी एक सण साजरा करतो शेतकरी माणसा. म्हणजे वाडो असता, गोठो असता गोरवांचो. त्या गोठ्यात ना शेणाचो गोठो तयार करतो लागता आणि राखणे म्हणान या कारेट त्याच्यात उभे करूचं लागता, म्हणजे बैल म्हणाल. तर मी केलंय ना आता तुमका दाखवलं. असा ह्या कारेटाचा उपयोग असा आणि त्याला भरपूर लागले कारेटा. तर हे बघा दोडक्याचा माटव असा आणि दोडकी ना आता शेवटा जून झाली दोडकी असतात, ती बियाक ठेवली जातात. ह्याच्यात भरपूर असे बिया असतात आणि आता गिराईक कमी असतात, म्हणजे भाजी खाऊन पण कंटाळतात. अशी दोडकी ही फुकट जातात. पहिली भाजी खपका. हे बघा याने काती असत. हे काती आता वाकडे तिकडे येतात आणि म्हणजे त्याच्यात आतमध्ये असं गर गावणार आहे. तरी बघा तुमका भाजीचं भेंडो दाखवलं तर हे असा रानटी भेंडो, रान भेंडे म्हणतात त्याला. पिवळा फुल येतात आणि बरी घोसाने लागतं. ही फुलं अजून फुलाची होत आणि हे असे भेंडे लागलेले. हे बुटके असत, ते काय जणांना भाजी करतात, पण मी कधी भाजी खाऊ नाही आणि माका ह्या भेंड्याची जास्त माहिती नाही. पण मी रान भेंडो म्हणून तुमका दाखवते. तर रान भेंडो हे असं असतं. आता पाऊस कमी झालो आणि भरडाक आता पाणी मिळणार आहे, त्यामुळे हे असे बारीक बारीक जातात, नाही तर जरा मोठे जातात. हे रान भेंडे असे भरपूर असे आमच्याकडे रानात असतात.
तर मी या भेंडे घेऊन येलं. आता ह्याचा करूया मस्तपैकी सार आणि भाजी. चला तर. मी हे भेंडे भरडावर आदल्या दिवशी घेऊन येलोय. कसं असतं माहितीये, बाजारात जे भेंडे येतात ना ते एकदम ताजे फडफडीत नसतात आणि साराक म्हणा किंवा भाजीक म्हणा एकदम भेंडो झाडावरचो काढलेलो नसातो, म्हणजे ती भाजी बुळबुळीत जाता. तरी आदल्या दिवशी भेंडे काढून स्वच्छ धुवून सुकवून वाळवून ठेवूये आणि ते भेंडे चिरू म्हणजे बरे येतात, बुळबुळीत जाणत नाही. तर हे भेंडे बघा असे कोवळे होईल, पटकन मोडणारो भेंडो होईल. तर हे भेंडे ना मी आता चिरून घेते, म्हणजे भाजी कशी चिरते ते दाखवते तुमका. मी भेंडी चिरणं सगळ्यांकाच माहीत आहे, पण मी ना अशी गोल गोल भेंडो चिरून अशी भाजी करते. ती भाजी बरी चवीक लागता. आणि काही लोक करताना बघा असो भेंडो चिरतो, असो पण भेंडो चिरलेलो बरो, कारण त्याच्यात दिसता. आणि जरी गोल चिरलो ना तरी बघित राहो, भेंडो चिरलो ना का बघित राहो. तर असे सुद्धा चिरतो, ह्याची सुद्धा भाजी बरी जाता. आता मी असो कापलंय ते चिरून घेते. तर ह्यो भेंडो असो जो चिरूचो असलो ना तर चिरता चिरता लक्ष देऊ, कारण भेंडो ह्यो किडको असता बघा. हे भेंडे आमचे बरे असत, पण काही भेंडे असतात बाजारातले आतमध्ये कीड असतात, म्हणून लक्ष देऊन भेंडो चिरूचो असता. ह्यो भेंडो चवीक बरो असता, ह्याची भाजी आणि सार मस्तच जातात. तर मी अशा प्रकारे आता हे भेंडे चिरून घेते आणि नंतर तुम्हाला मी सगळ्या साहित्य एकत्र करून दाखवते. चला तर करूया आंबट तिखट अशी भेंड्याची भाजी. आता तुम्ही कशी करतात, तर काही जण मिरचीत करतात, हिरव्या मिरचीत. तर मी करते मालवणी मसाल्यात, म्हणजे भाजक्या मालवणी मसाल्यात, आणि ती भाजी मस्त लागता, अगदी चवीक आंबट तिखट अशी. तर त्या भाजीसाठी भेंडो मी कापून घेतलं. ओला खोबरा असा भाजीक लागताला. 2 मोठे कांदे, कांदो जास्त लागता भाजीक, तर भाजी वाढता. त्याच्यानंतर ह्यो भाजको मसाला असा, हळद, मीठ, आंबटपणासाठी सोला असो आणि तेल असं. आणि मी करतलोय लोखंडी तव्यावर. हे बघा, तो लोखंडी तवो मी चुलीवर ठेवतो. ह्याच्यात मी भेंडो भाजून घेतलं आणि ह्याच्यात भाजी अगदी आपल्या आरोग्यात बरी असता. लोखंडी तव्यात भाजी केली ना तर आपल्या आरोग्यात बरी असता. तर अशा प्रकारे मी ही भाजी करतले. काही जण शेंगदाण्याचा कूट घालून पण करतात, पण आमच्या कोकणात आमका खोबरा लागता. तर मी ह्यो भेंडो आता या लोखंडी तव्यावर भाजून घेतोय. सुरुवातीक भाजी करताना, भाजी म्हणा सार म्हणा करताना भेंडो ह्यो भाजूनच घ्यायचो लागता, कारण त्याच्यात बुळबुळीतपणा जो असता ना आता कमी जाता. आणि हे भेंडे तर एकदम सुके सळसळीत असो, ते जास्त बुळबुळीत जाणत नाही. आणि बाजारातले हिरवे भेंडे गावतात बघा, ते लागताना घोसाने मस्त लागतं. ते उन्हाळ्यात आमच्याकडे घातले जातात, कोण कोण घालते. तो भेंडो जरा बुळबुळीत असता, तो भेंडो जास्त बुळबुळीत नसता, चवळी गोरो असता. आणि मी अशी भाजी करतोय ना तशी जर तुम्ही कोण करणार नसाल ना तर ती भाजी करून बघा, अगदी मस्त भाजी लागतात. डाळ भाताबरोबर किंवा कसल्या तरी सांबाऱ्याबरोबर. तर ह्यो भेंडो आता ना बरो भाजा होयो. बघा भेंडो असो बरो भाजा होयो. मी जी करतोय भाजी ना ती माझी पद्धत मी दाखवते. आता तुम्ही कशी करतात ते मला माहित नाही, कमेंट करून सांगा. तर मी असो भेंडो सुको त्याला आधी बरो भाजून घेतोय. आणि भाजलेलं भेंडो मी एका वाटेत ताटात काढतोय आणि त्याच्यानंतर मी फोडणी करतोय. आणि नंतर कांदो बिंदो भाजलो ना परत ह्यो भेंडो मी फोडणी घालतोय. तर अशी भाजी ना सुंदर जातात. ह्यो भेंडो जास्त बुळबुळीत नाही. काय काय भेंडे असतात ना ते तव्यार किंवा कढईत टाकले तर त्याचा नुसतं असं दोर सुटता. ते बघा तसं सळसळीत भेंडो. आणि हिरव्या मिरचीची भाजी करताना डायरेक्ट भेंडो कापून म्हणजे मिरचीची कांद्याची फोडणी करून त्याच्यात भेंडो टाकलं जातं आणि तो थोडा वेळ परतलो जाता. तशी पण करतात. तर ही मी माझी पद्धत दाखवते कशी करता येते. तो भेंडो बरोबर मी भाजून घेतले आणि एका ताटात काढतले. तर ह्यो भेंडो आता मस्त होती बघा, सडसडी जसं भाजून झालं होय तितकं भाजून. तर ह्यो भेंडो मी आता एका ताटात काढून घेते. या तव्यावर मी फोडणी घेतलंय.
म्हणजे वेगवेगळी भांडी लागणार नाही आणि खूप भांडी साठणार नाही. बघा मस्तपैकी भेंडो भाजलो, सडसडीत भेंडो असं झालं, बुळबुळीतपणा नाही ह्या भेंडो. तर मी आता याच्यात तेल घालते. तर मी आता याच्यात कांदा फोडणी घालते. कांदा लागतो तर भाजी जास्त जरा वाढतात. कांदे खोबरं कांदा पटकन भाजा होतं त्याच्यात चालू काय माहिती आणि भाजी जितकी करतलं त्याप्रमाणे मी घालतलं. तर भाजी खारट होता कामा नाही. खारट झाली काय ती टाकून द्यायची लागतं. खारटपणा खाऊचा नसता खारट. तर मीठ जेव्हा आपण भाजीत म्हणा आमचं म्हणा टाकताना जास्तीत जास्त कमी मीठ टाकायचा. जर कमी मीठ टाकला अळणी झाला तर आपला घेऊन मिळतं. पण खारट झाला ना तसा फेकून द्यायचं लागतं आणि खारटपणा या शरीरात बरा नसता. आणि सगळ्यांनी थोडा अळणी खावता पण खार खाऊ नये. तर ह्यो कांदो बरो भाजलो. ह्याच्यात मी आता हळद घालतोय. त्याच्यानंतर भाजको मसालो घालतोय. भाजी किती तिखट होईल त्याप्रमाणे. आणि आता मी जरा ढवळून घेतो आणि ह्याच्यात तो भेंडो टाकतोय. मीठ कमी घातलंय. तर ही भाजी मी आता परतून घेतली. याच्यात मी सोला टाकते म्हणजे आपला आंबट किती होईल आणि आंबटच भाजी बरी लागतात. तर ही बघा 4-5 मी सोला घेतलं ती ह्याच्यात टाकतोय. ह्या भाजी ना पाणी घालायची काय गरज लागणार नाही. भाजी आता मी झाकण मारतलोय आणि उभेवर शिजवतलोय कारण भेंडो बरो वाजलेलो असा. तर ही भाजी मी आता परतून घेतलंय. कमी आग केलं आणि याच्यावर मी आता ह्या झाकण ठेवते म्हणजे मी पाणी अजिबात घालूक नाही या भाजी. तर हे झाकण ठेवलंय आणि 5 मिनिटां ह्याची ऊप काढून घेऊया म्हणजे मीठ मसालो सोला बरी लागतली आणि आंबट तिखट अशी भाजी जातली. आणि त्याच्यानंतर शेवटा खोबरा घालूया. तर अशी भाजी ठेवताना गॅस किंवा चुलीवरची आग मात्र एकदम कमी ठेव होईना तर करापतली ती भाजी. आणि अगदी इतकी भाजी जरी तुम्ही तोंडात घेतला जेवताना तर ती भाजी इतकी सुंदर लागताना आंबट तिखट. चला तर बघूया भाजी शिजली का. बघा कसा पाणी सुटला मातीच्या भांड्यात. सुंदर भाजीचा वास येतो. अगदी मस्त या भाजीचा वास भारी येतात. तसं वास दिलो ना काही भाजी खाण्यासारखीच वाटतात. इतकं भारी येतो मसाल्याचा वास येतात. आणि मी भाजी करताना अशाच पद्धतीत करतोय. अगदी थोडी का जायना पण ही भाजी ना इतकी मस्त लागता. आता याच्यात मी घालतो ह्या ओला खोबरा. जरा ह्याचा आराम काय नको. कांदे खोबरा मसालो मीठ आणि सोला सध्या चपात्याबरोबर भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर आमटीच्या तोंडात ही भाजी इतकी मस्त लागताना. तर पूर्वीची माणसं काय करी भाकरी भाजी तव्यावर लोखंडी आणि त्याच्यावर कसली तरी भाजी टाकूची असली तर पटकन फोडणीत टाके. आणि तेच गुणधर्म लोखंडी भांड्याचे त्या भाजीत उतरतात आणि आपल्या आरोग्यासाठी एकदम बरे असतात. आता लोकांचे हात पाय कंबात प्रत्येकाचे दुखतात. मग असा खाना बरा असता. ह्या खाना योग्य असतात. चुलीवर तर 1 नंबर. ही माझी भाजी आता झाली. मी आता उतरून घेतलंय आणि सोमतीने भेंड्याची कढी म्हणजे भेंड्याचा मस्तपैकी सार करतलंय. तर ही आता भाजी मी उतरलंय. मला याच्यात कोथिंबीर घालायची काय गरज नाही. आम्ही जशी करतो घरात तशीच मी त्याच पद्धतीत मी तुमचा करून दाखवलंय. मुद्दाम भाजी करून बघा. तर ह्याच्यावर आता मी झाकण ठेवतो आणि भेंड्याचं सार करून घेतोय.
तर हे भेंडे असत ना 5-6 भेंडे असत ते मी सारासाठी घेतलंय. ते आता मी कसे कापतोय ते दाखवतोय. सारात तर सारात भेंडे जेव्हा कापतात ना तेव्हा हे बघा असे 2 भाग किंवा ह्याचे 4 भाग केले तरी चालतात. आणि नाही तर असे कापले तरी चालतात. हे बघा हे बघा असे कापले ना का मीठ बरा लागता भेंड्यांका. आता हे कापू काय आणि ह्याका थोडं वेळ मीठ लावून ठेवूया म्हणजे त्याचा सार मस्त जाता. आणि भेंड्याचा सार खाऊचा कधी तर सोमवार मंगळवार जेव्हा आपल्याकडे मासे विषय नसतात बघा तेव्हा आंबट तिखट असा भेंड्याचा सार लाल भडक सुंदर गरम गरम करू या मात्र. आणि भाताबरोबर खाव खूप मजा येता. आणि त्याच्यातलं भेंडो तर इतकं मस्त लागतं ना. मी असा कधीतरी करते मग आठवण येईल का भेंड्याचा सार. आता हे भेंडे मी अशा प्रकारे कापून घेतले. ह्या भेंड्यांका आता मीठ लावूया. आणि मीठ लावलं ना तर ते सारात म्हणजे चविष्ट लागतं. आता मीठ मी साराप्रमाणे टाकतले म्हणजे ह्याचा सार मी करतले बघा त्याचा अंदाज माका असतो. कारण ह्या मीठ घातलेला विसरता कामा नये. तर अशा प्रकारे ह्या मीठ घातलंय मी. आणि आता मी किती मीठ घातलंय आणि मी किती सार करतले त्याप्रमाणे परत मीठ टाकतले. मग हे खार अजिबात जायचं नाही. खारही जायचं नाही आणि अळणी जायचं नाही. आणि मीठ हातान टाकला ना काय मनासाठी बाई माणसाच्या हातची चव असता ती उतारता. काही जण म्हणतात बाबा अगदी ती आईन जरी केल्या आणि काकीन जरी केल्या तरी त्या मस्त जातात आणि वेगवेगळी चव लागता. जशी त्या माणसाच्या स्वभावात जसे गुणधर्म असतात तसा आपण केलेला हातचा तसा जाता. तर अशा प्रकारे मी मीठ लावून घेतलं आणि 5 मिनिटं मी भेंडो आता असंच ठेवतलंय. चला तर आता भेंड्याच्या सारा काय काय लागतं आता तुमका दाखवते. तर ह्या ओला खोबरा असा त्याच्यावरच मी हळद टाकलं. हे कांदो कापून घेतलं त्या वाटपात धने असत आणि ही बेडगी मिरची आहे. लाल भडक मिरची असता आणि तिखट पण असता. आमका ती हीच मिरची लागता. तर अशा प्रकारे आम्ही आता पाट्यावर वाटण करून घेतलंय. आता ह्या वाटून घेतो. चला तर करूया भेंड्याचा सार. त्यासाठी मी हे बघा वेगवेगळा वाटून घेतले. आधी मिरची फडतरीवर वाटलं मग खोबरा वाटलं. आता असा बारीक वाटून गवताना तर सगळा एकदम घातला तर त्याचा आटचर पडत राहता. आणि मी करतलोय ह्या सार ह्या मातीच्या कुंडल्या म्हणजे त्या आणखी अप्रतिम आणि त्याचा सुंदर अशी चव येतली. तर या कुंडला मी आता चुलीवर ठेवतोय. तर मी आता या कुंड्यात तेल घालून घेतोय. तेल घालताना जितकी मी आता कढईत माका तेल लागताना म्हणजे भेंड्याच्या सारा फोडणे त्याप्रमाणे मी तेल घालतलोय. आणि ह्याच्यातच कांदो मी फोडणीत घालतलोय. आणि त्याच्यातच तो भेंडो मी मीठ लावलेलं भाजून घेतलंय. मी आता ह्या तेलात टाकलेलं त्याला कांदो टाकतोय. मस्तपैकी तेल टाकला. आणि यो कांदो आता थोडं भाजलो. ह्याच्यात मी आता मिठाक लागलेलो भेंडो टाकतोय. भेंडो बुलबुल त्याची बुलबुल कमी जायचं भाजून घेऊ. चार असताना आता बुलबुलीत जाणार ना म्हणजे त्याच्यातला बुलबुलीपणा नसत जाऊ आहे असं तो भाजून घेऊ. आणि आराफरा असा भेंड्याच्या सारात काय लागणार नाही. लसूण आम्ही घालणार नाही कारण लसूण उघरट जाता म्हणजे सार जाता उघरट जाता कारण आम्ही लसूण घालतो ना. तर तुमका आम्ही चटणी तर तुम्ही घालू शकता. तर आता मस्तपैकी हो भेंडो बघा भाजला म्हणजे ह्या भेंड्यातला गुळगुळीतपणा आणि कच्चेपणा
सडसडीत आता भेंडी घालू मस्त तेलात. तर मी आता ह्या वाटा पाट्यावर वाटल्याला घालून घेतोय. तर आधी या वाटा मारात आम्ही मिक्स करून घेतोय. वेगवेगळ्या वाटल्याला आता ह्याच्यात या ओतून घेतोय. भेंड्याचा सार असता आता पातळ करूच असतं. पातळ सार याला तर आता होय तितक्या मी पाणी घालतोय. अजून थोडं पाणी घालतले कारण म्हाका सार ह्या पातळ आहे. त्या पातळ सार आंबट तिखट इतक्या त्या भाताबरोबर मस्त लागता ना. पण जेवताना मात्र गरम गरम या सार घेऊ या भातावर. आता ह्याच्यातलं भेंडो शिजापर्यंत जरा त्याच्यावर झाकणा ठेवू घ्या. मीठ आणि सोडा घालून. तर या सारात आता घालतोय मीठ. मीठ आधी मी भेंड्यांका लावलेलं आहे म्हणजे मला माहिती आहे मी मीठ किती घातलंय आणि आता मीठ किती लागताला. तर त्या अंदाजानुसार मी आता ह्या मीठ टाकून घेतोय. खार बसा का म्हणून. तर आता आंबटपणासाठी सोला टाकतोय. बघा असं या मी सगळं आता टाकून घेतले. सुंदर असा ह्या भेंड्याचा सार आता शिजवून देतोय. जरा ना याच्यावर झाकणा ठेवतो आणि एक ऊस काढतोय. बरा असा रटमटान शिजावया. आमच्या कोकणात आम्ही म्हणतो रटमटान शिजावया. आता बरा लागता. बघा मस्तपैकी सारा कशी उकळी इली. सुंदर असे भेंडे शिजले आणि मस्त या सार झाला आणि वास काय भारी येता. आंबट गोड तिखट असो. आणि माका तर झाला कधी जेन गरम गरम भात घेऊन अशी ही कढी म्हणजे भेंड्याची कढी पण म्हणतो आम्ही आणि भेंड्याचा सार पण म्हणतो. आणि कसं असता खयच्याही सांबाऱ्या आमटेक सारा असा झाकून ठेवला आणि काहीतरी आजूबाजू गेला तर पटकनचा ओतेवून जाता. तर तसा ओतेवून कधी जाता कामा नाही. म्हणजे खयची गोष्ट ओतेवून जाता कामा नाही. मग त्याला चव लागणार. आतल्या आत भितल्या भोवती जसा बरा शिजावया. रटामटा खाता खाता आमच्या कोकणी भाषेत आम्ही काय म्हणतो रटामटा शिजावया किंवा खाता खाता शिजावया अशी आमची कोकणी भाषा. तर या सार आता तयार झाला कुंडल्यात मातीच्या. मी आता ह्या उतरून घेतोय आणि मस्तपैकी गरमागरम भात घेतो आणि त्याच्याबरोबर सुंदर असा ह्या सार. काय बघा मस्त लाल भडक झाला सारता. माशाच्या कढी पाठी काढीत आणि ह्याच्यात लसूण बिसून घातली ना का भेंड्याची ती चव असता ती जाता. ह्याच्यात काय काय लोक टोमॅटो सुद्धा घालतात पण मी काही घालून नाही. माका ती भेंड्याची चव होईल. भेंड्याचा सार असा तर लागेल बघा. चला तर यावा जेव. मस्तपैकी भेंड्याचा सार लाल भडक असा झाला. तर मी आता जेवतलोय. बघा काय सुंदर सार दिसता आणि त्याच्याबरोबर ही भेंड्याची भाजी. म्हणजे ही दोन्ही प्रकार जरा आंबट झाले कारण तुमका रेसिपी दाखवताना मी ही अशी भाजी आणि सार केलंय. तर तुम्ही जर केलात तर एकदम हे दोन प्रकार करू नका. तुम्ही डाळी बरोबर भाजी करा आणि या सार ना तुम्ही दुसऱ्या खायच्या तरी भाजीवर करा कारण दोन्ही तर आंबट झालेला आहे. आणि तुमका रेसिपी दाखवताना मला ते दोन प्रकार केलेले आहेत. तर तुम्ही जेव घ्या. तुम्ही आता जेवताय बघताय सार कसं झालं. आता मस्त उकाडलं. मस्त.
सुंदरच सार झाला, आंबट टेकून. आणि आता भाजी खाता येईल. भाजी तर लोखंडी तव्यातली एक नंबर. तर ह्या मी भेंड्याचा सार आणि भाजी तुमका करून दाखवले. तुमका जर भेंडे गावले ना तर भेंडे गावतो तर ते भेंडे घेऊन या, असं सार करा, भाजी करा, मी केलंय त्याप्रमाणे, आणि खावा. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळी जण बरी राहा.